नमस्ते. मी आज खास उपवासासाठी बटाट्याचे वडे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ही पाव किलो उकडलेली बटाटी घेतली आहे, म्हणजे छोटी छोटी आहे, अशी उकडून साल काढून घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी आहे ना, ही मिरची घेतली आहे, 2 घेतली आहे. मिरची बारीक कापून घेतली आहे. ही अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. ही अद्रकची पेस्ट आहे, बारीक केलेलीच आहे. ती पण आपण कसं अर्धा इंच अद्रक घ्यायचा. हे आता मी पेस्ट बनवलेली घेतली आहे. साखर आहे 1 चमचा. ही कोथिंबीर आहे थोडीशी, म्हणजे ही छोटी 1 वाटी आहे. हे अर्धा लिंबूचा रस आहे थोडासा. हे मीठ चवीपुरतं घ्यायचं आहे. हे अर्धी वाटी ओलं खोबरं आहे. हे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे बारीक केलेलं. आणि हे पाणी आहे. हे शिंगाड्याचं पीठ आहे, पावणा वाटी आहे, म्हणजे फुल वाटी नाही भरून घेतली आहे, पावणा वाटी आहे. हे राजगिरीचं पीठ आहे, म्हणजे वरीचं पीठ आहे. हे पण पावणा वाटी घेतलं आहे. आणि याच्यासाठी आहे ना, हे कच्चा बटाटा घेतला आहे, साल काढून सोलून घेतलं आहे. म्हणजे स्वच्छ धुवून आहे ना, साल काढून असं किसून घ्यायचं. 1 बटाटा घेतला आहे. आणि हे तेल आहे, म्हणजे आपल्याला वडे तळायचे आहेत ना, त्याच्यासाठी हे तेल आहे. आता मी पहिलं आहे ना, ही मिरची जरा जाड आहेत ना, ती जरा म्हणजे अशी बारीक चेचून घ्यायची आहेत. आणि हे जिरं, अद्रकचा तुकडा असला असता ना, तर अद्रकचा तुकडा पण असा याच्यामध्ये आहे ना, असं बारीक चेचून घ्यायचा कुटून. कारण अद्रकची पेस्ट आहे ना, म्हणून कुटायला नाही लागत आहे. हे असं चेचून घेतलं आहे बारीक खलबत्त्यामध्ये. हा छोटासा भांडा घेतला आहे. आता याच्यामध्ये आहे ना, ही बटाटी आहेत ना, ही अशी जरा सुरीने आहे ना, बारीक अशी तासून घ्यायची आहेत. किसून घेतली तरी चालतील. अशी सर्व बटाटी आहे ना, अशी बारीक किसून घ्यायची चांगली. ही असं सर्व बटाटी आहेत ना, मी सुरीने अशी बारीक तासून घेतली. आता हे कसं माहिती आहे का, हे सर्व आता साहित्य मी याच्यामध्ये टाकते, ते दाखवते तुम्हाला. हे ना अद्रक आहे, हे पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे मिरची आणि जिरा हे असं चेचून घेतलं आहे खलबत्त्यामध्ये. हा खलबत्ता मला गिफ्ट भेटलेला आहे. हे तर सर्व आहे ना, एक एक करून याच्यामध्ये सर्व साहित्य टाकायचं आहे. हे लिंबूचा रस आहे, लिंबूचा रस टाकला आहे. कोथिंबीर, ही थोडीशी साखर, म्हणजे 2 चमचे 1.5 चमचे साखर घेतली आहे, 1 चमच्याने थोडीशी आहे. हे ओलं खोबरं आहे पावणा वाटी. हे शेंगदाण्याचं कूट आहे, पावणा वाटी आहे. आणि आपल्याला मीठ आहे ना, ह्याच्यामध्ये कसं चवीपुरतं घ्यायचं आहे. आपण गोळा बनवल्यावर चाकून बघितलं तरी चालेल, पण हे उपवासाचं आहे ना, म्हणून चाकून बघायचं नाही पहिलंच. आता हे सगळं आहे ना, हाताने मिक्स करायचं आहे. म्हणजे आपण चपातीचा गोळा कसा करतो पिठाचा, तसा एकदम मळून असा घट्ट गोळा बनवायचा आहे, पाणी नाही टाकायचं आहे. आता मी घट्ट गोळा बनवून तुम्हाला दाखवते. असं मस्त आहे ना, ते सगळं मिक्स करून असं चुरून घ्यायचं. बटाटी वगैरे आहे ना, अशी बारीक करून घ्यायची हाताने. तुम्ही करून बघा मस्तपैकी. माझं आपलं साधं आणि सोपं. ह्यात कशी बटाटी जरा बारीक व्हायला पाहिजे, म्हणजे अशी चांगली आहे ना, म्हणजे कुस्करून घ्यायची. त्या बटाट्यामुळे कसं सगळं साहित्य पण मिक्स होतो. आपले हात कसे आता भरलेलेच आहेत ना, म्हणून आपण असे वेगवेगळे जरा करून घ्यायचे. असे साधेच भाग करून घ्यायचे. नंतर मी तुम्हाला दाखवते गोळ कसे करायचे ते.
हे मी असे वडे आहे ना असेच काढून साईडला घेतले आहे, करून हात भरलेला होता ना काढवून घेतलेला. आता मी काय करते, हे गोल बनवते. आता काय करायचं, हे हात आपले असे पाणी घ्यायचं हाताला, असं हात चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे पहिले आणि असे गोल करायचे. असे गोल करून आहे ना पाण्याचा हात घेऊन, हे बघा छान येतात. असे गोल करून असे वडे थापून घ्यायचे. मस्त आहे की नाही आयडिया, एकदम साधी आणि सोपी. असे सर्व आहे ना वडे मी असे करून घेते. पाणी हाताला लावायचा आणि असे करून घ्यायची मस्त दाबून. आता पहिले एका हाताने दाबायचे. हे बघा असे हाताला पाणी लावून आहे ना असे मस्तपैकी वडे बघा थापून घेतले आहेत. आता मी आहे ना ह्याच्या पुढचं दाखवते तुम्हाला काय करायचं ते. हे राजगिरीचं पीठ आहे, उपवासाचंच आहे. हे सगळं ओतायचं एकत्र. हे वरीचं पीठ आहे म्हणजे भगरचं पीठ. हे आता ओतलं ना ते शिंगाड्याचं पीठ. आता त्याच्यामध्ये आहे ना एक बटाटे घेतलं होतं, चांगलं सोलून धुवून स्वच्छ किसून घेतलं आहे, ते आता याच्यामध्ये टाकते. हे आता सर्व असं जरा चमच्याने सारखं करून घेते. याच्यात 2 पीठ टाकून आहे ना हे एक बटाटा किसलेलं ते टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मीठ टाकते. हे मीठ आहे म्हणजे असं चवीपुरतं टाकायचं, कारण ते वड्यामध्ये पण पीठ आहे. आणि आता ह्या पिठापुरतंच मीठ टाकायचं. आता हे पाणी टाकून आहे ना असं जरा सरबरीत करायचं. थोडं थोडं आधी पाणी टाकायचं, म्हणजे आपण कसं इडली डोशाला पीठ करतो ना तसं हा म्हणजे असं सरबरीत करायचा. हे कसं वडे त्याच्यात डुबून टाकायचे आहेत ना, असं करायचं घट्ट. म्हणजे आपण बटाट्या वड्याचा कसा करतो पीठ तसा करायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना असं करत राहायचं. ना तर आपण एकदम पाणी ओतलं ना मग ते कसं प्रमाण वाढेल, मग आपल्याला जास्त अजून त्याच्यात पीठ टाकायला लागेल. आणि उपवासाचं पीठ कसं जास्त घरात कोण आणून ठेवत नाही. ह्याच्यात मी कच्चं बटाटा घेतलं आहे ना, त्याच्याऐवजी तुम्ही आहे ना रताळं भेटलं ना तर रताळं घेऊ शकता. मला रताळं नाही भेटलं ना म्हणून बटाटा टाकलं. आता मी बघा गॅस पेटवला आहे. आता कढई ठेवली आणि तेल पण त्याच्यात तापायला ठेवलेलं आहे. फक्त आता तेल तापायला पाहिजे चांगलं. म्हणजे का माहिती आहे, मला त्याच्यातलं 1 चमचा तेल आहे ना या पिठामध्ये ओतायचं आहे. पीठ मस्त तयार झालं आहे बघा. असं घट्ट करायचं एकदम. हे बघा असं चमच्यात ना असं घट्ट पडायला पाहिजे. म्हणजे आपण इडलीचं पीठ करतो ना तशा पद्धतीने असं कालवायचं मस्त. आणि परत तुम्हाला सांगते, बटाट्याच्या ऐवजी ना रताळं भेटलं ना तर तुम्ही रताळं टाकू शकता. आता तेल तापलं आहे. आता त्या पिठामध्ये आहे ना मी याच्यातलं 1 चमचा आहे ना तेल टाकणार आहे पिठामध्ये. लांब उभं राहायचं आणि तेल टाकायचं आहे बघा. हे ना असं मिक्स करायचं. साधी आणि सोपी डिश आहे बघा माझी. हे तेल कशाला टाकायचं, म्हणजे चांगले होतात, खुसखुशीत होतात. आणि आतमध्ये तेल आणि बाहेर आपण तेलामध्ये सोडणार, त्याच्यामुळे काय होतं आतलं तेल आहे ना बाहेरच्या तेलाला आतमध्ये घेत नाही, ते बाहेर सोडून देतं. त्याच्यासाठी असं तेल टाकायचं, म्हणजे तेलकट होत नाही जास्त. अजून पण मी तुम्हाला एक आयडिया सांगणार आहे. जरा पीठ तयार करते हे. आता मी तुम्हाला काय बोलली, एक आयडिया सांगते. हे मीठ आहे बघा, हे मीठ आहे आणि हे तेल तापलं आहे ना. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी असं अर्धा चमचा मीठ टाकते. कारण का माहिती आहे का, कारण हे आपण वडे तळणार आहेत ना ते जास्त तेलकट नाही होत, म्हणून ते मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर असं तेल जरा ढवळून घ्यायचं मस्त. आता मी तेल तापलंय त्याच्यामध्ये हे आता वडे आहे ना ते पिठामध्ये असं डुबवून त्याच्यात सोडते. हे वडे असे एक एक असं पिठामध्ये डुबवायचं. भांडं जरा जवळच घ्यायचं आणि असं एक एक असं तेलामध्ये सोडायचं.
सोडताना कसं सांभाळून सोडायचं, हातावर तेल बिल आलं नाही पाहिजे, हात भाजला नाही पाहिजे. असे टाकल्यावर आहे ना थोडे झाऱ्याने आहे ना ते हलवायचे, कारण खाली चिकटतात ना म्हणून. असे चिकटलेत ना तरी पण असे झाऱ्याने आपण आहे ना वेगवेगळे करायचे. हे बघा असे आलं, मी आता फिरवून घेतले ते. चांगले गोल्डनचे होईपर्यंत तळायचे मस्तपैकी. गॅस बारीक करायचा नाही. आता मी गॅस बारीक केला आहे. हे आता मस्त झाले आहेत. असं गोल्डनचा कलर येईपर्यंत हे बघा असे चांगले असे तळून घ्यायचे मस्त. आता मी काढते आणि तुम्हाला हे सगळे वडे आहे ना करूनच दाखवते. उपवासासाठी मस्त बटाट्याचे वडे बनवले आहे, छान झाले आहे. असे तुम्ही पण बनवा मस्त उपवासाला आणि मला फोटो पाठवा.